बरं आकलले माझी बाबा जिथे मोठी गोळी गेली होती ना ते मोठ्या कागदामध्ये साहेब हे असल्या कागदामध्ये गोळे मला दिले हेच दिले होते गोळे दुखायची कमी झाली हॅलो हां हो हो हाय तुमच्याकडे ना त्याला फोन लावलो चार गेला बरं ये घे ना येस पुढे गेला ते डेंगूजरा करून घ्या हा तेच ना ते एकदम घ्या ना हा घेतो मग तुम्ही घ्या ना ते घ्या सलाईन घ्या चल काय घेऊया सलाईन बरं कोण पण सारखं 5-6 पण जाम गोळ्या औषध असलं मेडिकल जायचं 500 देऊ 500 आता मी परवा पिरियड मध्ये डोके 8 दिवस सोडून आपण काय ये 2 मिनिट जास्त नाही हे झाल्यावर आपण जाऊ माझं घेतो तुमचं काय घेऊ हो तुला काय करायचं तुम्हाला माहिती नाही नवीन आलं सलाईन म्हणलो मागे सांगायचे काय नाही धरा किती पण हातपाय दुखतो ना एक्सेल नवीन आले ना 1.5 ग्रामची ठीक आहे आणि बाकी समजा
आई हे दुखतं का अजून बरे कधीपासून झालं पाठीमाग हॉस्पिटल आहे पाठीमाग आहे का एंट्रीला असतो लगेल तिकडे जाऊ जवळच नाही का लगेल जायचं होतं जावं लागेल का जाऊ दे तुम्ही दिलं आणि लाईटचे जरा पाणी हां पोराच्या पाठीवर पडलं होतं दारू पिलो हां कोणाच्या पोरगाच्या माझ्या पोराचा हो सर तुम्हाला तुम्हाला मला वाटलं तुम्ही येऊन थांबला असेल मी क्राईम न्यूज इंडियाला संपादक आहे तर मी सध्या या ठिकाणी आलेलो आहे तर तुम्ही बघू शकताय बघा की हे डॉक्टर आहेत तर या डॉक्टरांनी या ठिकाणी बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं हे प्रथम उपचार म्हणून ह्यांनी काढलेलं आहे तुम्ही बघू शकताय हे त्यांचे कंपाऊंडर आहेत वाटतं आणि हे डॉक्टर आहेत मी त्यांना असं विचारलं की बाबा बाहेर निसर्ग उपचार असा बोर्ड लिहिलेला आहे तरी तुम्ही त्याच्यावरती या पद्धतीनं अशा प्रकारे लिहिलेलं आहे तर त्याच्यावर बघितलं मी डॉक्टरांचं बघू शकता हे त्यांच्या तपासणीचं यंत्र आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे टॅबलेट आहेत हे सगळं आहेत ओके ठीक आहे तर बघू शकता ओके सर तर तुम्ही बघू शकता हे डॉक्टर ठीक आहे झालं तुमचं सर आणि हा बघा मुलगा कसा शूटिंग काढतोय बरं मी त्यांना विचारल्यानंतर इकडे बघा इथं यांना अलाउड आहे का ॲलोपॅथिक हे काय करायला लागलं तुम्ही तुम्हाला इकडे allopathic बघा नसतं हां, ठीक आहे तुम्ही जावा जावा तर तुम्ही अशा प्रकारचं काढलेलं आहे असं बस झालं तुमचं सर झालं का मी डॉक्टरांना विचारलं सर या ठिकाणी तुम्ही बाहेर निसर्ग उपचार असा बोर्ड लिहिलेला आहे असताना सर तुम्ही इंजेक्शन गोळ्या वगैरे देता हे तुम्हाला नियमामध्ये रूल्स आहेत का मध्ये जेवढे आहे मी तेवढे आणि करतो. पाठीमागे सायन वगैरे लावलेला आहे हां. आणि हा एक मुलगा आहे बघा की माझं शूटिंग करत आहे काय नाव बाळा तुझं सांगू काही सांगू का तुला नाव तुम्ही शूटिंग आमचा आरोग्य डिपार्टमेंटला पाठवा मी तिचा पूर्ण उत्तर देतो मग तुमचं आमचं काय संबंध नाही जाऊ दे, जेव्हा तुम्ही ओके जेव्हा तुम्ही झाले का तुमचे तुमचे झाले का सर गोळ्या औषध चालू आहे तुम्ही काय करू